चला जाणून घेऊया 10 अशी कारणं जी तुमच्या परमनंट हेअर डायचं आयुष्य कमी करतात. तुम्हाला लक्षात ठेवलं पाहिजे की तुमचे नॉर्मल नॅचरल केस आणि डाय केलेले केस या जमीन आसमानाचा फरक आहे आणि त्यामुळेच हेअर डाय केल्यानंतर बऱ्याच गोष्टींमुळे बराच परिणाम होऊ शकतो. नमस्ते, मी श्वेता पुरंदरे. माझ्या या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. माझा कंटेंट तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक द्यायलाही विसरू नका. या व्हिडिओचा अभिप्राय खाली कमेंटमध्ये जरूर कळवा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत 10 अशी कारणं ज्यामुळे तुमच्या परमनंट डायचा इफेक्ट जास्त काळ टिकत नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका, कारण हे प्रत्येक कारण खूप महत्वाचं आहे. सगळ्यात पहिलं कारण म्हणजे परमनंट हेअर डाय लावल्यानंतर तुम्हाला कमीत कमी 24 ते 48 तास केसांना शॅम्पू करायचा नसतो. आणि हे 24 ते 48 तास अशासाठी लागतात कारण ही जी मी हेअर डायची प्रोसेस तुम्हाला एक्सप्लेन केली, हेअर डायचे मॉलिक्यूल कॉर्टेक्स मध्ये लॉक इन होण्यासाठी हा अवधी देणे अतिशय आवश्यक असते. जर हेअर डायच्या मॉलिक्यूलना तुम्ही कॉर्टेक्स मध्ये स्टॅबिलायझच होऊ दिलं नाही, स्टॅबिलाइज व्हायच्या आधीच जर तुम्ही शॅम्पू लावून बाहेर काढलं तर परमनंट हेअर डाय परमनंट कसा राहील? तेव्हा हेअर डाय लावल्यानंतर कंडिशनर रिन्स जरूर दिला जातो, पण शॅम्पू मात्र तुम्ही 2 दिवसाच्या नंतर केला तर तुम्हाला इफेक्ट चांगला येईल. हेअर डायच्या नंतर कंडिशनरचा रिन्स यासाठी दिला जातो की त्यामुळे क्युटिकल्स फ्लॅट होतात, सील होऊन जातात आणि कॉर्टेक्स मध्ये कलर डेव्हलपमेंटची प्रोसेस कंटिन्यू होऊ शकते. तेव्हा हेअर डायच्या नंतर शॅम्पू करायची घाई अजिबात करू नका. परमनंट हेअर डायचा इफेक्ट कमी होण्याचं दुसरं कारण म्हणजे हाताला लागेल तो शॅम्पू वापरणं किंवा घरात जो शॅम्पू आहे तो शॅम्पू वापरणं. तर हे अतिशय चुकीचं आहे, कारण प्रत्येक शॅम्पूच्या प्रॉपर्टीज वेगळ्या असतात आणि कलर केलेल्या केसांसाठी तुम्हाला वेगळा शॅम्पू वापरायला लागतो, वेगळा कंडिशनरही वापरायला लागतो. डाय केलेल्या केसांसाठी कुठले शॅम्पू वापरावे याबद्दल आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बोलू, पण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये मी अशा प्रॉडक्ट्सच्या लिंक्स दिल्या आहेत, त्या तुम्ही जरूर बघा. तर हेअर डाय लावल्यानंतर केसांची जास्त काळजी घ्या. स्पेशल शॅम्पू वापरा जे कलर्ड केसांसाठीच डेव्हलप केलेले आहे. तिसरं कारण आहे केसांसाठी मेडिकेटेड शॅम्पूज वापरणे किंवा अँटी डॅन्ड्रफ शॅम्पू वापरणे. डॅन्ड्रफ झाला असेल तर तुम्हाला अँटी डॅन्ड्रफ शॅम्पू जरूर वापरला पाहिजे, पण जेव्हा गरज नसेल तेव्हा डाय केलेल्या केसांवर अँटी डॅन्ड्रफ शॅम्पूचा वापर टाळा, कारण हे मेडिकेटेड शॅम्पू किंवा अँटी डॅन्ड्रफ शॅम्पू बनवले असतात डॅन्ड्रफ घालवण्यासाठी, पण डाय केलेल्या केसांसाठी हे सुटेबल आहेत की नाही हे त्या फॉर्म्युलेशनवरच अवलंबून असतं. तेव्हा शक्यतो गरज नसेल तेव्हा डाय केलेल्या केसांवर अँटी डॅन्ड्रफ शॅम्पू वापरू नका. डाय केलेल्या केसांवर शॅम्पूचा वापर थोडा काळजीपूर्वकच करा आणि शक्यतो टाळूवरच करा, स्कॅल्पवरच करा. केसांच्या पूर्ण लेंथला लावून कपडे धुतल्यासारखे केस धुवू नका. डाय केलेल्या केसांवर शॅम्पू काळजीपूर्वकच वापरा, थोड्या प्रमाणातच वापरा. केसांच्या लेन्सवर टाळूला लावलेल्या शॅम्पूचा रिन्सच वापरा. हे सर्व झालं शॅम्पूच्या बाबतीत, पण काय कंडिशनर लावता? कारण डाय केलेल्या केसांवर कंडिशनर लावणं खूप गरजेचं आहे. डाय केल्यानंतर डिस्टर्ब झालेले केसांचं क्युटिकल कंडिशनरमुळे स्टॅबिलाइज व्हायला मदत होते. कौलांचं उदाहरण तुम्हाला आठवत असेलच. त्यामुळे केसांचं क्युटिकल स्मूथ राहण्यासाठी कंडिशनर लावणं खूप गरजेचं आहे. कंडिशनरमुळे क्युटिकल्सची कंडिशन खूप चांगली राहते, ते स्मूथ राहतं. जर क्युटिकल स्मूथ असेल, स्टॅबिलाइज्ड असेल, वेल अलाइन्ड असेल तर कॉर्टेक्स मधून केसांचा कलर बाहेर येणं ते थोड्या प्रमाणात कमी करू शकतं. तेव्हा डाय केलेल्या केसांवर शॅम्पू नंतर कंडिशनर तर मस्टच आहे आणि तुम्ही हेअर मास्क वापरलात तर सोने पे सुहागा. अंघोळ करून आल्यावर काय तुमची बाथरूम एखाद्या सौना चेंबर सारखी दिसायला लागते? गरम गरम कडक पाण्याने अंघोळ करायला तुम्हाला आवडते? जर तुम्ही हेअर डाय वापरत असाल तर ही चूक बिलकुल करू नका. डाय केलेल्या केसांसाठी शक्यतो तुम्हाला थंड पाणीच वापरायचं आहे आणि थंड पाणी सहन होत नसेल तर अतिशय कोमट पाण्यानेच तुम्हाला केस धुवायचे, कारण तुमचे केस आता एखाद्या सिल्कच्या साडीसारखे नाजूक झालेले आहेत. केमिकली प्रोसेस केसांची तेवढीच काळजी घ्यायला लागते जितकी आपण सिल्कच्या कपड्यांची घेतो, सिल्कच्या साडीची घेतो. सिल्कची साडी काय तुम्ही गरमागरम पाण्यात धुता? नाही ना. थेट तसंच तुम्हाला तुमच्या डाय केलेल्या केसांना ट्रीट करायचं आहे. पाण्यामुळे तसेही केस फुलतात, स्वेल होतात आणि त्यांची क्युटिकल्स ओपन अप होतात. गरम पाण्याने हे जास्त प्रमाणातच होतं आणि तुमचा हा जो कॉर्टेक्स आहे तो एक्सपोज होतो आणि कॉर्टेक्स मधला जो हेअर कलर आहे तो हळूहळू लीच आउट होतो. म्हणून जेव्हा तुम्ही थंड पाणी वापरता तुम्ही हे क्युटिकल ओपन व्हायला चान्सेस देत नाही आहात आणि तुमच्या हेअर डायच्या पिगमेंटला तुम्ही केसातच प्रोटेक्टेड ठेवत आहात. तेव्हा गरम पाणी अजिबात नाही. थंड राहा आणि थंड पाण्याचाच वापर करा. तुमची हेअर वॉश फ्रिक्वेन्सी काय आहे बरं? मला आठवतंय आमच्या लहानपणी
रविवारी असायचा केस धुण्याचा कार्यक्रम. अंघोळीच्या तास दीड तास आधी आई मस्त तेल लावून केसांची चंपी करायची आणि शिकेकाईच्या पाण्याने केस धुण्याचा एक कार्यक्रम व्हायचा. आणि आठवड्यातून एकदाच ही अशी अंघोळ व्हायची. मला आठवत नाही की आठवड्यात 2-2, 3-3 वेळा शॅम्पू लावून केस धुतल्याचं. मला वाटतं त्या पिढीतल्या लोकांचे केस म्हणून आजच्या पिढीतल्या लोकांपेक्षा जास्त हेल्दी आणि शायनी आहेत. काय वाटतं तुम्हाला? कोणाकोणाला आठवतंय केस शिकेकाईनी किंवा रेठ्यानी धुतलेले? हीच अॅनॉलॉजी सिल्कच्या कपड्यांच्या एक्झाम्पलशी लागू होते की नाही? डाय केलेल्या केसांना जितके कमी धुवाल तितकाच हा हेअर डाय जास्त लॉंग लास्टिंग राहणार आहे. हेअर डायच्या पॅकेट्सवर पण लिहिलेलं असतं की हा हेअर डाय किती वॉशेस पर्यंत टिकणार आहे. त्याच्यावर हे लिहिलेलं नसतं की हा हेअर डाय तुम्हाला 4 आठवडे किंवा 8 आठवडे पुरणार आहे. कारण हेअर डायचा लॉंग लास्टिंगनेस तुमच्या हेअर वॉश फ्रिक्वेन्सीवर अवलंबून आहे. जितके कमी वेळा तुम्ही केस धुवाल तितका तुमचा हेअर डाय जास्त काळ टिकणार आहे, हे लक्षात ठेवा. आणि म्हणूनच जेव्हा तुम्ही वेकेशनवर जाता त्याआधी तुम्ही जर का छानसा हेअर डाय करून जात असाल, पण वेकेशन स्पॉटवर स्विमिंग पूल पाहताच त्यात रोज तुम्ही डुबक्या घेतल्या तर हेअर डायचा इफेक्ट कमी होणार आहे बरं का. आणि स्विमिंग पूल मध्ये असतो क्लोरीनही, जो तुमच्या हेअर कलरला ब्लीचच करून टाकेल. तेव्हा स्विमिंग पूल मध्ये उतरताना हा विचार नक्की करा. त्याच प्रकारे तुम्ही कुठल्या बीच डेस्टिनेशनला जर गेला तर तिथल्या समुद्राच्या खाऱ्या पाण्याचा खूपच अब्रेसिव्ह परिणाम हेअर डायवरही होतो, हे लक्षात ठेवा. आणि स्विमिंग पूल मध्ये जर जाणारच असाल तर मात्र केसांना प्रोटेक्ट करा. आधी थोडंसं तेल लावा किंवा प्रोटेक्टिव्ह सिरम जरूर लावा. जसा पाणी हा हेअर डायचा शत्रू आहे तशीच हीटही हेअर डायची शत्रू आहे. तेव्हा कुठल्याही प्रकारची हीट ट्रीटमेंट केसांना देण्याचं टाळा. स्ट्रॉंग ब्लो ड्राय करून हेअर स्टायलिंग करणे किंवा स्ट्रेटनिंग आयर्न वापरणे यामुळे तुमच्या हेअर डायवर गंभीर परिणाम होऊ शकतो. हेअर डाय फेड होऊ शकतो. कारण या हीट ट्रीटमेंटमुळे तुमच्या केसांच्या टेक्स्चरवर परिणाम होत असतो. तुमचे केस प्रोग्रेसिव्हली डॅमेज होत राहतात आणि केसांच्या क्युटिकलची ही जी कौलं आहेत ना, वारंवार हीट ट्रीटमेंटमुळे उकलाय लागतात. प्रखर सूर्यप्रकाशामुळे सुद्धा हेअर डाय फेड होतो. उन्हात जाताना स्कार्फ वापरा, टोपी वापरा, छत्रीचा वापर करा, पण केसांना प्रोटेक्ट करा. एकदा हेअर डाय लावल्यावर 2 आठवड्यांनी लगेच हेअर डाय लावला तर काय त्याचा परिणाम चांगला होणार आहे? तुम्हीच विचार करा. हेअर डायची प्रोसेस तर तुम्हाला आता समजलीच आहे. त्यामुळे अशी ही स्ट्रॉंग प्रोसेस सारखी सारखी करून केसांना फायदा तर होणार नाहीये, केसांचं नुकसानच होणार आहे. त्यामुळे 2 हेअर डायचे सेशन्स जितके लांबवता येतील तितके लांबवा. 4 आठवडे, 5 आठवडे, 6 आठवडे. आणि त्या मधल्या पिरियड मध्ये तुम्ही युक्ती करा आणि दुसरी अशी प्रॉडक्ट वापरा जी केसांना डॅमेजिंग असणार नाहीये. जशी रूट टचअप पावडर मिळतात, चॉक मिळतात, मस्काराचा वापर केला जातो. तुम्ही कलर डिपॉझिटिंग शॅम्पू किंवा डेमी परमनंट हेअर कलर सुद्धा वापरू शकता. परमनंट हेअर डायचा सारखा सारखा उपयोग चांगला नाहीये, कारण यामुळे तुमचं केसांचं टेक्स्चर खराब होत जातं. तुमचे केस केमिकली ओव्हर प्रोसेस्ड होतात, नाजूक होतात, ठिसूळ होतात, पोरसही होतात. कारण क्युटिकल्सचे मधले मधले पार्टस तुटायला लागतात आणि अशा पोरस केसांमध्ये हेअर डाय जसा पटकन आत जाऊ शकतो तसाच तो पटकन बाहेरही येऊ शकतो. आणि यामुळेच सारखा सारखा हेअर डाय वापरून तुम्ही नोटीस करत असाल हेअर डायचा इफेक्टही जास्त काळ टिकत नाही. तेव्हा हेअर डायचा वापर ज्युडिशियसली करा. 2 हेअर डायच्या मधले सेशन्स जितके लांबवता येतील तितके लांबवा आणि केसांचं टेक्स्चर कसं इम्प्रूव्ह करता येईल याकडे जास्त फोकस द्या. या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टींपैकी कुठल्या गोष्टी तुम्ही करताय आणि कुठल्या गोष्टी तुम्ही करत नाहीये हे मला खाली कमेंटमध्ये जरूर कळवा. तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक द्यायला विसरू नका. पुन्हा भेटूया अनबॉक्सिंग लाईव्ह श्वेता बरोबर मध्ये. नमस्ते.